वीज तोडताच दामून ठेवलं, अंगावर सोडले कुत्रे, महावितरण कर्मचाऱ्यासोबत धक्कादायक प्रकार। मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील प्रभात रोडवरील एका कुटुंबाचं लाईट बिल थकलेलं होतं, त्यामुळे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी संबंधितांच्या घरातील वीज कापली। त्याचवेळी दोन महिला आणि एका व्यक्तीने कर्मचाऱ्यांशी वाद घालण्यास सुरुवात केली। यावेळी वीज बिल भरल्यास आम्ही वीज पुरवठा सुरळीत करू असं कर्मचाऱ्यांनी सांगितलं, परंतु आरोपी काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते। यावेळी आरोपींनी महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत मजल्यावरील लिफ्टचा दरवाजा बंद केला आणि आत कुत्री सोडली। त्यामुळे घाबरलेल्या कर्मचाऱ्यांनी तातडीने महावितरणच्या ऑफिसमध्ये संपर्क साधला, तसेच पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली। महावितरणच्या अधिकाऱ्यांना डांबून ठेवल्याची माहिती मिळताच डेक्कन पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली। त्यानंतर पोलिसांनी आरोपींवर सरकारी कामात अडथळा आणण्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला आहे, तसेच आरोपींच्या अटकेची कार्यवाही सुरू करण्यात आल्याची माहिती आहे।